Good morning student. Today we learn about the cultural and educational rights, then rights to constitutional remedies and right to education. These three rights we'll learn in this lecture. So we start with first cultural and educational rights. India is the largest democracy in the world, having a diversity of cultures, scripts, languages and religions. As we know, democracy is a rule of majority, but the minority are also equal important for successful working. Therefore, the protection of language, culture and religions of the minorities become essential so that minorities may not feel neglected or undermined under the impact of majority rules. In Article 29 and 30, two major provisions have been made. या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट आपल्या राईट दिला आहे इंडियन कॉन्स्टिट्यूशननुसार, तो म्हणजेच कल्चरल अँड एज्युकेशनल राईट्स. आपल्याला माहितीच आहे की इंडिया सगळ्यात मोठा लोकशाही असलेला देश आहे, म्हणजेच पूर्ण वर्ल्डमध्ये सगळ्यात मोठी लोकशाही असलेला देश हा इंडिया म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो. त्यामध्ये परत आपल्याला वेगळ्या प्रकारची डायव्हर्सिटी दिसून येते, म्हणजेच कल्चरल डायव्हर्सिटी असेल, स्क्रिप्ट म्हणजेच लिपी, आपल्या जे काही लिखाणाच्या लिपी असतात त्याच्यामध्ये आपल्याला डायव्हर्सिटी दिसून येते. त्याचबरोबर लँग्वेज असेल, रिलिजन असेल, अशा प्रकारची वेगवेगळी डायव्हर्सिटी आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की डेमोक्रेसी ही त्या ठिकाणी मेजॉरिटी रूल आहे, म्हणजेच मेजॉरिटीने मान्य केलेलं त्या ठिकाणी डेमोक्रेसी हा रूल आहे. त्याचबरोबर आपल्याला जे काही मायनॉरिटी रूल्स आहेत ते देखील त्या ठिकाणी सक्सेसफुल वर्किंगसाठी सगळ्यात महत्त्वाचे आहेत, म्हणजे त्यालाही इक्वल त्या ठिकाणी इम्पॉर्टंट दिले पाहिजेत, तरच आपण त्या ठिकाणी सक्सेसफुल वर्किंग करू शकतो. मग त्यामध्ये प्रोटेक्शन ऑफ लँग्वेज असेल, त्याचबरोबर प्रोटेक्शन ऑफ कल्चर असेल, त्याचबरोबर रिलिजन असेल, अशा प्रकारच्या रूल्स आहेत, त्यांना मायनॉरिटी रूल्स आहेत ते देखील त्या ठिकाणी महत्त्वाचे आहेत. त्यांनाही आपण तेवढ्याच प्रमाणात इम्पॉर्टन्स दिले पाहिजेत, कारण जर त्या ठिकाणी इम्पॉर्टन्स आपण दिले नाही तर मेजॉरिटी रूल्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याचा इम्पॅक्ट आपल्याला मायनॉरिटी रूल्सवर झाले दिसून येतं व त्या ठिकाणी आपल्याला अंडरमाइन झालेले दिसून येतात. त्यासाठी आपल्याला आर्टिकल 29 अँड 30 नुसार त्या ठिकाणी आपल्याला काही प्रोव्हिजन केलेले दिसून येतात, दोन प्रोव्हिजन त्या ठिकाणी केलेले दिसून येतात. मग त्या प्रोव्हिजन काय आहे ते आपण आता पुढे पाहणार आहोत. First is protection of interest of minorities. Any minority group having a distinct language, scripts or cultures of its own shall have been right to conserve the same. No citizen shall be denied admission into any educational institution maintained by the states or receiving aids out of the state fund on ground only of religion, race, caste, language or any of them. म्हणजे या ठिकाणी आपल्याला फर्स्ट प्रोव्हिजन दिसते ती म्हणजे प्रोटेक्शन ऑफ इंटरेस्ट ऑफ मायनॉरिटीज. म्हणजेच मायनॉरिटीज पीपल आहेत, म्हणजेच अल्पसंख्याक लोक आहेत, त्यांचे इंटरेस्ट जपण्याचं त्यांचं प्रोटेक्शन आपल्याला त्या ठिकाणी दिलेलं आहे. मग त्यांचे लँग्वेज असतील, म्हणजेच मायनॉरिटी ग्रुपच्या लोकांचं त्या ठिकाणी लँग्वेज असेल, त्याचबरोबर स्क्रिप्ट्स असेल किंवा त्यांचं कल्चर असेल, ते जपण्याचा अधिकार त्यांना दिलेला आहे. त्याचबरोबर ज्या काही स्टेटच्या माध्यमातून ज्या काही शालेय संस्था चालवल्या जातात, म्हणजे एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन जे चालवले जातात, त्यामध्ये ते लोक जाऊन त्या ठिकाणी शिक्षण घेऊ शकतात, त्यांना कोणताही सिटीजन त्या ठिकाणी अडवू शकत नाही. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारे रिलिजनच्या माध्यमातून असेल किंवा कास्टच्या माध्यमातून असेल किंवा लँग्वेजच्या माध्यमातून असेल किंवा इतर कोणत्याही कारणावरून त्याला त्या स्टेटच्या माध्यमातून चालवले जाणारे एज्युकेशन इन्स्टिट्यूट असतील त्यामध्ये जाण्यापासून अडवू शकत नाही. अशा प्रकारची प्रोव्हिजन ही त्या ठिकाणी आपल्याला इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये केलेली दिसून येते. म्हणजे जे काही अल्पसंख्याक लोक आहेत त्यांच्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी करण्यासाठी त्यांना आपल्याला परमिशन दिलेली दिसून येते. म्हणजे त्यांचं लँग्वेज जपण्याची परमिशन आहे, त्यांना स्क्रिप्ट, त्याचबरोबर त्यांचं कल्चर जपण्याची त्यांना परमिशन आहे, त्याचबरोबर त्यांना त्या ठिकाणी एज्युकेशन घेण्याचा देखील आपल्याला अधिकार दिलेला दिसून येतो. अशा प्रकारचं प्रोव्हिजन आपल्याला त्या ठिकाणी केलेली दिसून येते. नेक्स्ट इज राईट टू मायनॉरिटी टू इस्टॅब्लिश अँड ॲडमिनिस्टर एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन. ऑल मायनॉरिटीज वेदर बेस्ड ऑन रिलिजन ऑर लँग्वेज हॅव बीन rights to establish and administer educational institutions of their choice in making any law providing for the compulsory acquisitions of any properties of an educational institution established and administered by the minorities. The state shall ensure that the amount fixed by or determined under the law for the acquisition of such property will not be restricted or abrogate the right guarantee under the clause. The state not in the getting aids or educational institution discriminate against any educational institutions on the ground that it is under the management of minorities whether based on religion or language. म्हणजे या ठिकाणी नेक्स्ट प्रोव्हिजन दिसून येते ते म्हणजे राईट टू मायनॉरिटी टू इस्टॅब्लिश अँड ॲडमिनिस्टर एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन. म्हणजे जे कोणी मायनॉरिटी लोक असतील त्यांना त्या ठिकाणी त्यांची स्वतःची एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन इस्टॅब्लिश करण्याचे, त्याचबरोबर ॲडमिनिस्ट्रेट करण्याचा अधिकार त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजेच त्या ठिकाणी जे कोणी लोक रिलिजनच्या माध्यमातून असेल किंवा लँग्वेजच्या माध्यमातून मायनॉरिटी असतील, म्हणजे अल्पसंख्याक असतील, तर त्यांना त्या ठिकाणी स्वतःची एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन स्थापन करण्याची किंवा ॲडमिनिस्टर करण्याचा अधिकार हा त्या ठिकाणी कॉन्स्टिट्यूशनने आपल्याला दिलेला आहे. त्याचबरोबर अशा प्रकारच्या मायनॉरिटीच्या माध्यमातून इस्टॅब्लिश केल्या जाणाऱ्या संस्थांबद्दल लॉ तयार करताना प्रत्येक स्टेटने लक्षात घेतलं पाहिजे की त्या ठिकाणी त्या संस्थांना दिले जाणारं फंडिंग हा त्या ठिकाणी
कायद्यानुसार फिक्स केलं पाहिजे, म्हणजे लॉच्या माध्यमातून तो जो जे काही अमाऊंट असेल, म्हणजे त्या संस्थेला देण्यासाठी जी काही लागणारी अमाऊंट असेल ती त्या ठिकाणी कायद्यानुसार ही फिक्स केली पाहिजे की त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होता कामा नये, अशी प्रकारची तरतूद केली पाहिजे व त्या लोकांना कशा पद्धतीने जास्तीत जास्त मदत करता येईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. अशा प्रकारची प्रोव्हिजन आपल्याला त्या ठिकाणी केलेली दिसून येते. अशा प्रकारच्या प्रोव्हिजन ह्या त्या ठिकाणी आपल्याला कल्चरल अँड एज्युकेशनल राईट्समध्ये आपल्याला केलेले दिसून येतात. म्हणजे जे काही अल्पसंख्याक लोक असतील त्यांना कशा पद्धतीने इम्प्रूव्हमेंट करता येईल, त्यांना कशा पद्धतीने जास्तीत जास्त एज्युकेशन देता येईल, त्याचबरोबर त्यांना त्यांची लँग्वेज असेल किंवा त्यांचे जे काही कल्चर असेल हे जपण्याचा अधिकार कशा पद्धतीने देता येईल, त्याचबरोबर त्यांना स्वतःची एज्युकेशनल संस्था स्थापन करून त्या ठिकाणी स्वतःच्या म्हणजे जे कोणी अल्पसंख्याक लोकांमधील जे कोणी विद्यार्थी असतील त्यांना कशा पद्धतीने शिक्षण देता येईल याच्याकडे फोकस करण्याचा अधिकार हा त्या ठिकाणी आपल्याला केलेला दिसून येतो. एन्करेजमेंट अँड व्हायलन्स ऑफ फंडामेंटल राईट्स इन अवर डे टू डे लाईफ इज मॅटर ऑफ ग्रेट कन्सर्न, which is why our constitution does not permit the legislature and the executive to curb their rights, provide a legal remedies for the protection of fundamental rights. This is called a right to constitution remedies stapled in Article 32. When any of the rights are violated, we can seek justice through court. We directly approach to Supreme Court that can issue directly order or right for the encouragement of fundamental rights. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट राईट दिलं आहे तो म्हणजे राईट टू कॉन्स्टिट्युशनल रिमिडाईज. म्हणजे यामध्ये आपल्याला दिलं आहे की त्यामध्ये आपल्याला काही फंडामेंटल राईट्स हे आपल्याला जस्टिफिएबल आहेत, म्हणजेच न्याय्य आहेत. त्याचबरोबर आपल्याला त्या ठिकाणी गॅरंटी दिली जाते, म्हणजेच एखाद्या फंडामेंटल राईटच्या माध्यमातून आपल्याला ठिकाणी वेगवेगळ्या राईट्स त्या ठिकाणी आपल्याला दिलेले दिसून येतात. ते प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्तीला ते राईटचं पालन करण्याचं, त्याचबरोबर जर एखाद्या फंडामेंटल राईटचं त्या ठिकाणी इव्हॅल्युएशन करण्याचा कोणी प्रयत्न केला, म्हणजेच एखाद्या राईटवरती गदा आणण्याचा कोणी प्रयत्न केला तर त्या ठिकाणी कोर्टच्या माध्यमातून ती व्यक्ती त्या ठिकाणी हेल्प घेऊ शकते व त्या व्यक्तीवर कारवाई करण्याचा अधिकार त्या ठिकाणी आपल्या इंडियन कॉन्स्टिट्यूशनने दिलेलं आहे. परंतु ॲक्च्युअलमध्ये तसं होत नाही. रिॲलिटीमध्ये तसं न घडता त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे फंडामेंटल राईटवरती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला इफेक्ट होताना दिसून येतं. म्हणजे त्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे एन्करेजमेंट असेल किंवा व्हायलन्स आपल्याला होताना दिसून येतात. त्या ठिकाणी इंडियन कॉन्स्टिट्यूशनने त्या ठिकाणी लेजिस्लेचर असेल किंवा एक्झिक्युटिव्ह असेल त्यांना कोणत्याही प्रकारच्या अशा राईट्सवरती त्या ठिकाणी आळा घालण्याचा परमिशन हे दिलेली नाही. त्यालाच आपण त्याच्या माध्यमातून आपले जे काही फंडामेंटल राईट्स आहेत त्या ठिकाणी लिगली प्रोटेक्ट केले जातात. त्यालाच आपण राईट टू कॉन्स्टिट्युशनल रिमिडाईज असं म्हटलं जातं. हे आपल्याला इंडियन कॉन्स्टिट्यूशनच्या आर्टिकल 32मध्ये आपल्याला स्टॅपल केलेलं दिसून येतं. म्हणजे याची इन्फॉर्मेशन आपल्याला इंडियन कॉन्स्टिट्यूशनच्या आर्टिकल 32मध्ये केलेली दिसून येते. परंतु जर समजा एखाद्या व्यक्तीने किंवा कोणी त्या ठिकाणी आपल्या फंडामेंटल राईट्सवरती व्हायलन्स क्रिएट करण्याचा प्रयत्न केला तर आपण त्या ठिकाणी कोर्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी जस्टिस मागू शकतो, म्हणजेच त्या ठिकाणी ॲक्शन घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण डायरेक्टली सुप्रीम कोर्टच्या माध्यमातून देखील त्याच्यावरती ॲक्शन घेऊ शकतो. म्हणजेच एखाद्या व्यक्तीने त्या ठिकाणी आपल्या फंडामेंटल राईट्सवरती व्हायोलेंट क्रिएट करण्याचा प्रयत्न केला तर आपण डायरेक्टली सुप्रीम कोर्टच्या माध्यमातून देखील त्याच्यावरची ॲक्शन घेऊ शकतो. कारण फंडामेंटल राईटच्या अंमलबजावणीचे दिशानिर्देश हे त्या ठिकाणी आपल्याला सुप्रीम कोर्टच्या माध्यमातून दिले जातात. त्याचबरोबर ज्या काही ऑर्डर्स असतील, त्याचबरोबर राईट्स असतील ते त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टच्या माध्यमातून दिले जातात फंडामेंटल राईटच्या बाबतीत. त्यामुळे आपण डायरेक्ट अशा पद्धतीचे व्हायलन्स आपले क्रिएट झाले फंडामेंटल राईटच्या बाबतीत तर आपण डायरेक्टली सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन दाद मागू शकतो व त्याच्या माध्यमातून आपण त्या व्यक्तीवर कारवाई करू शकतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला दिलं आहे की जे काही आपले फंडामेंटल राईट्स असतील किंवा जे काही इंडियन कॉन्स्टिट्यूशनने आपल्याला दिलेले राईट्स असतील त्याच्यावरती जर कोणी काही व्हायलंट क्रिएट करण्याचा किंवा गदा आणण्याचा प्रयत्न केला तर त्या व्यक्तीला आपण कोर्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी शिक्षा देऊ शकतो. म्हणजेच त्याच्यावरती आपण कारवाई करू शकतो व आपले फंडामेंटल राईट आपण मिळवण्यासाठी आपण कोर्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी मदत घेऊ शकतो. अशा प्रकारची प्रोव्हिजन ही आपल्याला इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये केलेली दिसून येते. Next is right to education. The right to education is added by introducing a new Article 21A in the chapter on fundamental rights in 2002 by the 86th Constitutional Amendment. It was a long-standing demand so that all the children in the age group of 6 to 12 can claim the compulsory and free education as a fundamental right. It is a major step forward in making a country free of literacy, but in this addition remained meaningless as it could not enforce until 2009 when the Parliament passed the Right to Education Act 2009. This is the act which aimed at ensuring that every children who is between 6 to 14 years of the age and is the out of school in India goes to schools and receive the quality education. This is his or her rights. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट राईट दिला आहे तो म्हणजे राईट टू एज्युकेशन RTE हा त्या ठिकाणी तयार करण्यात आला. म्हणजेच त्या ठिकाणी
राईट टू एज्युकेशन हा ॲड करण्यासाठी त्या ठिकाणी नवीन आर्टिकल पास करण्यात आलं, इंट्रोड्यूस करण्यात आलं. 21A हे आर्टिकल त्या ठिकाणी इंट्रोड्यूस करण्यात आलं. त्याच्या माध्यमातून फंडामेंटल राईट्स या चॅप्टरमध्ये 2002 साली 68 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटच्या माध्यमातून हा राईट त्या ठिकाणी ॲड करण्यात आला. त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी 6 ते 14 एज ग्रुपमधील जे चिल्ड्रन असतील त्यांना त्या ठिकाणी कंपल्सरी आणि फ्री शिक्षण देण्याचं फंडामेंटल राईट त्या ठिकाणी ॲड करण्यात आला. म्हणजे जे कोणी इंडियन कंट्रीमध्ये 6 ते 14 वर्षामधील जी काही मुलं असतील त्यांना त्या ठिकाणी कंपल्सरी आणि फ्री एज्युकेशन त्या ठिकाणी देण्याचा फंडामेंटल राईट त्या ठिकाणी ॲड करण्यात आला. परंतु 2009 सालापर्यंत हे जे काही रिकमेंडेशन केलं होतं ते पूर्णपणे मिनिंगलेस होतं. कारण 2009पर्यंत पार्लमेंटने त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचा ॲक्ट हा मंजूर केलेला नव्हता. जेव्हा पार्लमेंटने 2009 साली राईट टू एज्युकेशन हा ॲक्ट मंजूर केला त्यावेळी त्याचं इम्प्लिमेंटेशन हे आपल्याला सर्व ठिकाणी झालेलं दिसून येतं. मग यामध्ये ॲक्टमध्ये कशा पद्धतीची प्रोव्हिजन होती तर त्यामध्ये 6 ते 14 या वयोगटातील जी काही मुलं होती जी शाळेमध्ये जात नव्हती त्यांना शाळेमध्ये जाण्याचा त्याचबरोबर क्वालिटी एज्युकेशन घेण्याचा अधिकार हा त्या ठिकाणी त्या ॲक्टच्या माध्यमातून देण्यात आला. अशा प्रकारचे राईट्स आपल्याला इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये ॲड करण्यात आलेले दिसून येतात. अशा त्या ठिकाणी आपल्याला एज्युकेशनचा राईट देखील आपल्याला दिलेलं दिसून येतं. याच्या माध्यमातून 6 ते 14 वयोगटातील मुलांना त्या ठिकाणी कंपल्सरी आणि फ्री एज्युकेशन हे दिलंच पाहिजे. अशा प्रकारचा राईट त्या ठिकाणी आपल्याला इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये केलेला दिसून येतो. अशा प्रकारचे वेगवेगळे राईट्स हे आपल्याला मागील काही लेक्चरमध्ये आपण पाहिले जे आपल्याला इंडियन कॉन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून दिले जातात. त्याचा उपयोग करून आपण आपली कंट्रीची डेव्हलपमेंट असेल त्याचबरोबर आपली इंडिव्हिज्युअल डेव्हलपमेंट असेल ते आपण करू शकतो. आपले वेगवेगळे राईट्सच्या माध्यमातून आपण आपली स्वतःची इंडिव्हिज्युअल डेव्हलपमेंट आपण करू शकतो. त्याचबरोबर आपली कंट्रीची डेव्हलपमेंट करायला देखील आपल्याला हेल्प होताना दिसून येते.